यशस्वी होण्यासाठी मेहनतच करावी लागते. नशिबाच्या भरोशावर फक्त जुगार खेळला जातो. यशस्वी होण्यासाठी मेहनतच करावी लागते. नशिबाच्या भरोशावर फक्त जुगार खेळला जातो. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं 𝗕 क्रिएशनच्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बॉईज ॲटिट्यूडवर होणार आहे. सध्या जो इफेक्ट ट्रेंडिंगला चालू आहे 3D कॅमेरा मुवमेंट, त्यावरती आजचा व्हिडिओ आपला आहे. तुम्हालाही आजचा व्हिडिओ आवडला असेल. असा व्हिडिओ बनवणे एकदम सोपा आहे. मित्रांनो, तुम्ही अलाइट मोशन आपल्या टेलिग्राम चॅनलमधून अपडेट केले नसेल तर अपडेट करून घ्या 4.0 मध्ये. आजचा व्हिडिओचं मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट 𝗕𝗫𝐻.in वरती मिळून जाईल. तिथे जाऊन तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करून घ्या. त्याचा पासवर्ड मी व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ तयार करण्यासाठी मी जे प्रीसेट दिलेले आहे ते XML फॉर्मॅटमध्ये आहे. जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला XML प्रीसेट अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करता येत नसेल तर डिस्क्रिप्शन व आय बटनमध्ये दिलेला व्हिडिओ बघा. त्यामध्ये सोबतच मटेरियल कसे डाउनलोड करायचे ते सुद्धा सांगितले आहे, तो व्हिडिओ बघा. ठीक आहे. तुम्ही अजून एक गोष्ट विचारताय मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करून घ्या. आणि व्हिडिओ बनवताना काही अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करून मेसेज करू शकता. ठीक आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती येऊन जायचं आहे आणि मेन विंडोवरती आल्यानंतर मी जो तुम्हाला प्रीसेट दिलेला आहे XML प्रीसेट, तो तुम्हाला अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला तो इम्पोर्ट करता येत नसेल तर व्हिडिओ दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तो तुम्ही बघा आणि तशा प्रकारे इम्पोर्ट करा. ठीक आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी दिलेला प्लस आयकॉनचा वापर करून व्हिडिओमध्ये जाऊन मी जो सॉन्ग दिलेला तुम्हाला येथे ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे. सॉन्ग अशा प्रकारे येथे ॲड होऊन जाईल आणि सॉन्ग ॲड झाल्यानंतर सर्वात खाली येऊन जायचं अशा प्रकारे. आणि खाली आल्यानंतर इथे तुम्हाला नाव दिसेल बॅकग्राऊंड फोटो. ठीक आहे. तर बॅकग्राऊंड फोटोवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे काही येईल ते तुम्हाला ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. ठीक आहे. आणि कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे आणि येथे अशा प्रकारे स्टारवाला ऑप्शन दिसत, यावरती क्लिक करायचं आहे. आणि इथे आल्यानंतर आपला जो फोल्डर आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा. ठीक आहे. तर फोल्डर सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे तर तुम्हाला काय करायचं, सर्वात अगोदर बॅकग्राऊंड फोटो जो दिलेला आहे तो तुम्हाला इथे अशा प्रकारे रिप्लेस करून घ्यायचा आहे. तर बॅकग्राऊंड फोटो आपला रिप्लेस झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, मी जो स्टोन म्हणजे मॉडेलचा फोटो ठेवलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता तुम्ही तुमचासुद्धा फोटो इथे ॲड करू शकता. अशा प्रकारे असेल तुमचा फोटो तर तुम्ही इथे ॲड करू शकता. तर अशा प्रकारे हा फोटो इथे ॲड होऊन जाईल. त्यानंतर वरती येऊन जायचं, इथे स्टोन PNG दिलेलं आहे. तर अशा प्रकारे कलर अँड फिल्म जायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक करून मी जो स्टोनचा PNG दिलेला आहे तो तुम्हाला दगडाचा तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तो अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. त्यानंतर पुन्हा 4 प्रकारचे मी जे डायलॉग दिलेले आहेत, तर पहिलावाला जो डायलॉग आहे तो तुम्हाला इथे कलर अँड फिल्ममध्ये जाऊन रिप्लेस करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तो डायलॉग अशा प्रकारे हा पहिला डायलॉग आहे, हा पहिला इथे ॲड करून घ्यायचा. त्यानंतर दुसरा अशा प्रकारे डायलॉग जो आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा. ठीक आहे. आणि हा तिसरा आपला डायलॉग आहे, तर हा सुद्धा तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आणि हा चौथा. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आपले जे डायलॉग्स PNG दिलेले आहे तुम्हाला अशा कलर अँड रिप्लेस करून घ्यायचे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपला काही व्हिडिओ दिसेल. आणि सर्वात अगोदर हे जे रॉक PNG दिलेली तर इथे जाऊन तुम्हाला मी जो रॉक PNG दिलेला आहे तो तुम्हाला इथे रिप्लेस करून घ्यायचा. ठीक आहे. तर अशा काही प्रकारे आपला व्हिडिओ दिसेल. ठीक आहे. तर आपले सर्व जे मटेरियल आहेत इथे ॲड झालेले आहे. ठीक आहे. आजच्या व्हिडिओचा पासवर्ड जो आहे तो सांगून देतो. आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे 2831 म्हणजे 2831 हा आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे. ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, प्लस आयकॉनचा वापर करायचा आहे आणि मीडियामध्ये जाऊन मी जो ओव्हरले दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे आणि जसं आहे तसंच राहू द्यायचं आहे. आणि याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन याला लायटरमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. ठीक आहे. याला अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचं आहे. तर अशा काही प्रकारे आपला व्हिडिओ तयार होईल. तुम्हाला इथे मॉडेल फोटो नाव दिसेल तर इथे तुमचा फोटो अशा प्रकारे कलर अँड फिल्म जाऊन इथून रिप्लेस करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आपण जसे रिप्लेस केले तसा तुमचा इथं फोटो रिप्लेस करून घ्यायचा आहे. आणि इथे जे तुमचं चॅनलचं नाव आहे तुम्हाला एडिट टेक्स्टमध्ये जाऊन तुमच्या चॅनलचं नाव इथे टाकून घ्यायचं समजा. ठीक आहे.
तर अशा प्रकारे तुमच्या चॅनलचं नाव वगैरे इथे ॲड करून घ्या. आणि त्यानंतर काय करायचं, तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे कॅमेराचं ऑप्शन दिसेल तुम्हाला, ठीक आहे. तर हे कॅमेराचं ऑप्शन तुम्हाला एनेबल करायचं आहे. म्हणजे हे एनेबल केलं म्हणजे तुमचं सर्व इफेक्ट तुम्हाला दिसायला लागतील, ठीक आहे. सध्या तुम्हाला इफेक्ट दिसत नाही आहेत, तुम्ही एनेबल केल्यानंतर तुम्हाला हे सर्व इफेक्ट तुम्हाला इथे अशा प्रकारे दिसायला लागतील, ठीक आहे. तर मित्रांनो, तुमचा व्हिडिओ आता तयार झालेला आहे एकदम सोप्या पद्धतीने. तुम्हाला काय करायचं, आता या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि रिझॉल्युशन सिलेक्ट करायचं आहे आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.